Please subscribe and turn on notifications. अविनाश बरोबर कवितेच्या जगात मराठी चांगली लिहिली जाणारी कविता आणि कवी आम्ही सादर करीत आहोत मालिकेच्या स्वरूपात. आज आपण कविता ऐकणार आहोत चंद्रकांत बाबर यांच्या. चंद्रकांत बाबर हे सांगली जिल्ह्यातले शेतकरी कवी आहेत. त्यांचा हृदयस्पंदन नावाचा कविता संग्रह प्रकाशित झालेला आहे. तसंच यास्मीन एक आठवण ही दीर्घ कविता प्रसिद्ध लेखक समीक्षक जी के ऐनापुरे यांनी प्रकाशित केलेली आहे. चंद्रकांत बाबर हे महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा आरग तालुका मिरज जिल्हा सांगलीचे अध्यक्ष आहेत. त्यांच्या कविता अनेक वाङ्मयीन नियतकालिकातून प्रसिद्ध होत असतात. तर आज आपण ऐकूयात कविता चंद्रकांत बाबर यांच्या त्यांच्याच तोंडून. तिने माझी हत्या करावी हा मासा हे त्याचे डोळे. हा मासा हे त्याचे डोळे तसा हा नामदेव ढसाळ ही त्याची कविता. हा मासा हे त्याचे डोळे तसा हा नामदेव ढसाळ ही त्याची कविता मला अंगठाच नाही. हा सूर्य हा चैत्रथ, हा सूर्य हा चैत्रथ तशी ही ढसाळची कविता ही चंद्या बाबरची म्हणजे माझी. हा सूर्य हा चैत्र तशी ही ढसाळची कविता ही चंद्या बाबरची म्हणजे माझी. प्रतिभा असते का, प्रतिभा असते का, असेलच तर तिने यावे आणि माझी हत्या करावी. तुळशीला हवी आहे कविता लिहून. माझ्यातील कवितेची हळूहळू होऊ लागली आहे वाफ आणि काव्यार्क तर तळाला काहीतरी वाळलेल्या पोपड्यासारखा. माझ्यातील कवितेची हळूहळू होऊ लागली आहे वाफ आणि काव्यार्क तर तळाला काहीतरी वाळलेल्या पोपड्यासारखा. माझ्यात आता केवळ उरलं आहे गद्य ओबडधोबड. माझ्यात आता केवळ उरलं आहे गद्य ओबडधोबड. माझ्यातल्या नष्ट होत गेलेल्या काव्यात्मकतेची मीमांसा करणार. माझ्या आत माझ्यात आता केवळ उरलं आहे गद्य ओबडधोबड. माझ्यातल्या नष्ट होत गेलेल्या काव्यात्मकतेची मीमांसा करणार. आणि तुळशीला तर हवी आहे लिहून माझ्याकडून कविता. आणि तुळशीला तर हवी आहे माझ्याकडून लिहून कविता नाम्या मण्यासारखी पेपर वेटवर. त्यानं गांडीत माती जाऊपर्यंत राबलो तरी गांडीवर धड लंगोट घ्यायचं यायचं नाही. गांडीत माती जाऊपर्यंत राबलो तरी गांडीवर धड लंगोट घ्यायचं यायचं नाही. हीच व्यवस्था थेट ज्योतिबापासून आत्तापर्यंत तशीच. गांडीत माती जाऊपर्यंत राबलो तरी गांडीवर धड लंगोट घेता यायचं नाही. ही व्यवस्था थेट ज्योतिबापासून आत्तापर्यंत. आणि आम्ही सुद्धा तसेच राब राब राबणारे. आणि आम्हीसुद्धा तसेच राब राब राबणारे गांडी तोंडात माती जाईपर्यंत अजूनही. आणि हातात विळा घेऊन समोर येणाऱ्या पोराकडे बघताना धस्स होतं काळजात. आणि हातात विळा घेऊन समोर येणाऱ्या पोराकडे बघताना धस्स होतं काळजात. खोल खोल खड्डा पडतो. वाटतं त्यानं फेकून द्यावा विळा. वाटतं त्यानं फेकून द्यावा विळा. आणि हातात घ्यावी बंदूक. आणि हातात घ्यावी बंदूक. पेरणी दशक अशी करपत चाललेली. काळाची काळी मिट्ट पुट चढत जाणारी त्यावर. दशक अशी करपत चाललेली. काळाची काळी मिट्ट पुट चढत जाणारी त्यावर. राखसुद्धा ओळखू येऊ नये म्हणजे काय. राखसुद्धा ओळखू येऊ नये म्हणजे काय. पुढल्या आयुष्याची बीजं इथंच रुजली असावीत असं प्रथम लक्षात नाही आलं. पुढल्या आयुष्याची बीजं इथंच रुजली असावीत असं प्रथम लक्षातच नाही आलं. करपल्या बंजर जमिनीवरली पिकं ती काय यायची.
करपल्या बंजर जमिनीवरली पिकं ती काय यायची, रुजायचीच नाहीत बीजं. दशकांच्या करपल्या अस्तित्वाचे कोळसे, दशकांच्या करपल्या अस्तित्वांचे कोळसे असे फुलतील विस्तारतील कवितेतून असे तरी कुठे वाटले होते. असे असेलही म्हणून काय पेरणीच नाही करायची काय आशावादाची, पेरणीच नाही करायची काय आशावादाची. नाम्या हुसेन मी आणि घोडा. नाम्याने मारलेल्या सूर्याच्या रथाचे सात घोडे. नाम्याने मारलेल्या सूर्याच्या रथाचे सात घोडे कुणीतरी जिवंत केले पुन्हा. मी उधळून लावला रथ सूर्याचा चौकोर, तो देव असावा कुणीतरी कुजबुजलं कानाशी. तो देव असावा कुणीतरी कुजबुजलं कानाशी. मी मग एकदा त्यातला चांगला घोडा आणला चोरून उमदा. मग मी एकदा त्यातला चांगला घोडा आणला चोरून उमदा त्याच्या आईला लावायला, ज्याने का आणि कशासाठी जिवंत केले होते घोडे. मी फिरतोय अगदी सगळ्या जाती धर्मा पंथाच्या लोकातून, कदाचित तू भेटेल म्हणून किंवा कुणाला तरी भेटला तरी असेल म्हणून. उगाच हसू नका वेडवण दाखवत, उगाच हसू नका वेडवण दाखवत. मी खोटं कशाला बोलू, मी खोटं कशाला बोलू. हवं तर सरळ मकबूल फिदा हुसेनलाच भेटा, हवं तर सरळ मकबूल फिदा हुसेनलाच भेटा. त्याने तोच तर घोडा रंगवला अगदी आयुष्यभर, त्याने तोच तर घोडा रंगवला अगदी आयुष्यभर. पुन्हा कवितेच्या कुशीत आलो. पायालाच फुटत गेले रस्ते असा वनवणलो, पायालाच फुटत गेले रस्ते असा वनवणलो. पायातल्या चाकांना मिळत गेली गती आपसूक असा फिरलो भटकलो. थांबलोही कुठल्याशा वळणावर पळ घटका घंटाभर. या वळणाने वळण लावलेच नाही म्हणजे वळणाचे पाणी वळणानेच गेले की. वादळात वादळलो इथे तिथे कुठेही आदळलो आपटलो. भीषण आगीत अंतर्बाह्य होरपळलो. लाले लाल इंगळ होऊन हात पोळलेल्यांनाच पुन्हा भेटलो. जीर्ण कापडासारखा आतून फाटत गेलो टाके घालायचे भानच नाही आले. जीर्ण कापडासारखा आतून फाटत गेलो टाके घालायचे भानच नाही आले. जुनेच टाके नव्याने उसवीत गेलो, जुनेच टाके नव्याने उसवीत गेलो. जीवानिशी चळवळ केली चळवळलो. सामाजिक बिमाजिक लफड्यात किड्यासारखा घाणेरड्या वळवळलो. तोंडावर पडलेले नक्षत्र गद्दारांच्या तोंडावर हांडल्याशिवाय, तोंडावरच पडलेले नक्षत्र गद्दारांच्या तोंडावर हांडल्याशिवाय. कविता फिविता फालतू सगळं केलं हस्तमैथुनासारखं. मोर्चे बिरचे रस्ता रोको ताळे ठोको सगळे कसे सागर संगीत केले. तुरुंगातली हवा खाल्ली ढुंगरावरचे व्रण ताजे केले. झेंड्यासारखा फडफडलो छाती काढून विजेसारखा कडाडलो. अभावाच्या चिंद्या वेशीवर गेल्या तेव्हा तडफडलो तगमगलो. पुन्हा कवितेच्या कुशीत आलो का, पुन्हा कवितेच्या कुशीत आलो. तसे ठरवूनही काही बोलता आले नाही मला कधीच. कळलीही नाही कसे विरघळून गेले शब्द ओठावर येण्याआधीच. तोंडातून निघाला नाही ब्र तोंड दाबून मुक्याने मार खाल्ला. तोंडातून निघाला नाही ब्र तोंड दाबून मुक्याने खाल्ला मार. लहानपण देगा देवा पुस्तकाचं शोभले सुंदर सुंदर फार. तंबाखूला आळी करत बांध खुरपत बालपण सुंदर सरले. तंबाखूला आळी करत बांध खुरपत बालपण सुंदर सरले. गवंड्याच्या हाताखाली मग कॉलेजपर्यंतचे शिक्षण कसे बसे तरले. झेंडा मग खांद्यावर कुणाचाही कसलाही आला, झेंडा मग खांद्यावर कुणाचाही कसलाही आला. चळवळीत अडकून पडलो कुणी म्हटले एक तरुण वाया गेला. वाया गेल्या जिंदगीची आणखी लाज शरम आली, वाया गेल्या जिंदगीची आणखी लाज शरम आली. अभावाच्या चिंद्या वेशीवर नेत प्रियसी निघून गेली. दारू प्याली दाढी राखून रात्रभर सिगरेटी ओढल्या, दारू प्याली दाढी राखून रात्रभर सिगरेटी ओढल्या. तिच्यावरल्या प्रेम कविता गातेगत मोरीत चोडल्या. सगळेच करतात म्हणून लग्न केलं पोरं झाली, सगळेच करतात म्हणून लग्न केलं पोरे झाली. पुन्हा एकदा अभाव उणीवांची जखम खोल खोल चरत गेली. पुन्हा कवितेची वीट घालून वीट आली जिंदगी चकचकीत केली, पुन्हा कवितेची वीट घासून वीट आली जिंदगी चकचकीत केली. स्वतःचे आयुष्य उधळून इतरांची थाळी चमचमीत केली. आजही पोटात खड्डा पडतो बेईमान प्रियेची याद येते,
आजही पोटात खड्डा पडतो, बेईमान प्रियेची याद येते, कफल्लकाची वाजराणी, राजा म्हणून फक्त कवितेतच जवळ घेते, कफल्लकाची वाजराणी, राजा म्हणत फक्त कवितेतच जवळ घेते. असा खूपसा मुकरून आला आंबा की पुढल्या वर्षी दुष्काळ पडतो असं म्हणतात माणसं. असा खूपसा मुकरून आला आंबा की पुढल्या वर्षी दुष्काळ पडतो असं म्हणतात माणसं. तू जेव्हा मला भेटायचीस तेव्हा मुकरून यायची सांब्यागत, तू जेव्हा मला भेटायचीस तेव्हा मुकरून यायची सांब्यागत, मला माहीत नव्हतं पुढल्या आयुष्यभर असे दुष्काळच वाटायला येणार. पुढील भागात आपण ऐकणार आहोत कवी वीर धवल परब यांच्या कविता. प्लीज सबस्क्राइब अँड टर्न ऑन नोटिफिकेशन.